त्यामधून क्वेश्चन बघूया. अँड द क्वेश्चन इज द स्पीड ऑफ साऊंड इन एअर ॲट 8 डिग्री सेल्सियस इज 332 मीटर्स पर सेकंड. इफ इट increases at a rate of 0.6 meters per second per degree, what will be the temperature when the velocity has increased to 344 meters per second? सो आपल्याला टेम्परेचर फाइंड आउट करायचं आहे जेव्हा वेलॉसिटी होईल 344 मीटर्स पर सेकंड अँड वेलॉसिटी कुठल्या रेटने इंक्रीज होते 0.6 मीटर्स पर सेकंड. सो आपण आधी अज्यूम करूया की जे टेम्परेचर ॲट विच द वेलॉसिटी ऑफ एअर बिकम्स 344 मीटर्स पर सेकंड बी टी डिग्री सेल्सियस. मीन्स आपण अज्यूम करूया की टी डिग्री सेल्सियसवरती जी वेलॉसिटी आहे ती 344 मीटर्स पर सेकंड होते. सो इंक्रीज काय झालं आहे वेलॉसिटीमध्ये, आधी वेलॉसिटी 332 होती, नंतर 344 झाली आहे. सो द इंक्रीज इन द वेलॉसिटी ऑफ साऊंड इन एअर फ्रॉम 0 डिग्री सेल्सियस टू टी डिग्री सेल्सियस 344 मायनस 332 इज 12 मीटर्स पर सेकंड. मीन्स 0 टू टी डिग्रीमध्ये हे 12 मीटर्स पर सेकंड इंक्रीज झालं. आणि आपल्याला माहिती आहे की वेलॉसिटी ऑफ साऊंड इन एअर इट इंक्रीजेस बाय 0.6 मीटर्स पर सेकंड फॉर 1 डिग्री सेल्सियस राईज इन टेम्परेचर. मीन्स इथे तुम्हाला दिलं आहे ना 0.6 मीटर्स पर सेकंड पर डिग्री. मीन्स एका डिग्रीला वेलॉसिटी काय 0.6 मीटर्स पर सेकंड. सो 1 मीटर्स पर सेकंडमध्ये काय वेलॉसिटी असणार, काय डिग्री असणार. सो 1 मीटर्स पर सेकंड इंक्रीज इन वेलॉसिटी ऑफ साऊंड द टेम्परेचर शुड राईज बाय 1/0.6 मीटर्स पर सेकंड. अँड आपल्याला 12 मीटर्स पर सेकंडसाठी फाइंड करायचं आहे. 12 मीटर्स पर सेकंडसाठी काय येणार 12/0.6 दॅट इज 20 डिग्री सेल्सियस. मीन्स 20 डिग्री सेल्सियसला ही जी वेलॉसिटी आहे ही 344 मीटर्स पर सेकंड होईल. दस द टेम्परेचर ॲट विच द वेलॉसिटी ऑफ एअर बिकम्स 344 मीटर्स पर सेकंड इज टी डिग्री सेल्सियस अँड टीची व्हॅल्यू आपल्याला आली 20. सो आय होप तुम्हाला हे न्यूमेरिकल कळालं असेल. थँक्यू.